दोन मित्र झाले वैरी, पूर्वीचे वैरी आताचे मित्र. औरंगाबाद महापालिकेत शिवसेना विरुद्ध भाजप. गेली 27 वर्ष जे दृश्य औरंगाबाद महापालिकेत दिसलं नाही ते सर्वसाधारण सभेत पाहायला मिळालं. औरंगाबाद की संभाजीनगर या वादावरून शिवसेना आणि भाजपचे नगरसेवक आमने सामने उभे ठाकले. या दोन्ही पक्षाच्या नगरसेवकांमध्ये जोरदार तूतूमेमे झाली. या वादाला निमित्त होतं मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या अभिनंदनाच्या प्रस्तावाचं. शिवसेनेनं प्रस्ताव मांडला आणि वाद पेटला. आम्हाला यांच्यासोबत आता राहायचं नाही म्हणून आमच्या उपमहापौरांनी राजीनामा दिला आणि उपमहापौर आमच्या खाली येऊन म्हणजे नगरसेवकामध्ये येऊन बसले. त्यावेळेस याने असं विचारलं की तुम्ही राजीनामा देणार का, म्हणलं आम्ही खिशात घेऊन राजीनामा फिरत नसतो. आम्हाला द्यायचा असं तर पहिले आम्ही खुर्ची सोडतो नंतर राजीनामा देतो. आमच्या उपमहापौरांनी 10 मिनिटांपूर्वी आयुक्तांना सभागृहामध्येच आमचा राजीनामा सादर केलेला आहे. एका ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे सदस्य असलेल्या सभापती मॅडम अर्थसंकल्प सादर करतात आणि त्या सभागृहामध्ये भारतीय जनता पार्टीचा मी सदस्य आहे म्हणून उपमहापौर राजीनामा देतात. म्हणजे त्यांच्या ज्या कल्पना आहे त्यांचं जे मत आहे ते अजून कोणाचं, मला असं वाटतं की त्यांच्यात एक वाक्यता नाही. काँग्रेस राष्ट्रवादी एमआयएमचे नगरसेवक हा राडा शांतपणे पाहत होते. आज या दोघं या राज्य सरकारमध्ये विभक्त झाल्यामुळे आज यांनी संभाजीनगरचा मुद्दा हा काढलेला आहे. परंतु मी आपण सांगू इच्छितो की औरंगाबाद शहर हे औरंगाबाद आहे, औरंगाबाद राहणार आहे. इथे शिवसेनाचं सरकार येऊ द्या या बीजेपीचं सरकार येऊ द्या, या औरंगाबादचं नाव हे बदलू शकत नाही. गेले 27 वर्ष शिवसेना भाजपची महापालिकेवर निर्विवाद सत्ता आहे. सेना आणि भाजपनं 27 वर्ष या नावाच्या मुद्द्यावर निवडणुका लढल्या आणि जिंकल्या. गेले 5 वर्ष राज्यातही युतीची सत्ता आली पण संभाजीनगर काही झालं नाही. आता मात्र दोघही वेगळे झाल्यानं संभाजीनगरचा फायदा एकमेकांना कोंडीत पकडण्यासाठी होऊ लागलाय असंच दिसतंय. विशाल करोळेसह ब्युरो रिपोर्ट, Zee24 तास, औरंगाबाद.